नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गात महायुतीचं ठरलं, नारायण राणेंची घोषणा. प्लास्टिक पिशव्या जप्त, मालवण पालिकेची धडक कारवाई. आणि कणकवली शहरात 6 जनावरांचा मृत्यू. आता पाहूया सविस्तर बातम्या. सध्या मराठी चित्रपटसृष्टीत मराठी शाळा आणि त्यांचं अस्तित्व या विषयाची मोठी चर्चा आहे. यात पार्श्वभूमीवरती प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ चांदेकर आणि हेमंत धोमे यांनी ओरोस येथील सिद्धी सिनेमा थिएटरला भेट देऊन सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. यावेळी कलाकारांनी प्रेक्षकांशी थेट संवाद साधला. मराठी शाळा टिकवणं ही आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे, हा संदेश या चित्रपटातून देण्यात आला. यावेळी शाळेच्या शिक्षकांनी चित्रपटाबद्दल आपली मतं व्यक्त केली, तर उपस्थित प्रेक्षकांनी कलाकारांवर कौतुकाचा वर्षाव केला. या प्रसंगी सिद्धी सिनेमा थिएटरचे मालक सिद्धांत सावंत, त्यांच्या मातोश्री आणि पत्नी आवर्जून उपस्थित होत्या. सावंत कुटुंबियांनी कलाकारांचं स्वागत केलं. नमस्कार. काय करताय? मजा करताय का? बसा बसा बसा. फारच आम्ही पहिल्यांदाच आलो या थिएटरला. फार सुंदर थिएटर आहे. 2 थिएटर आहे एकदम. हो, क्या बात आहे. तुम्ही मस्त बघताय इकडे. वा. कोण कोण शाळेतला ग्रुप कोण कोण आहे इथे? हा, ग्रुप मध्ये आलेलं किंवा मग मराठी शाळेतले कोण कोण आहेत आपले? अरे सगळे सगळे. मज्जा येते आतापर्यंत जेवढा सिनेमा तुम्ही पाहिलाय, एन्जॉय करताय. आणि आमचा तुम्ही पॉपकॉर्न काय खाताय? थँक्यू थँक्यू. हे आमच्या सिनेमाचे लेखन दिग्दर्शक निर्माते हेमंत धोमे. आम्ही काल आणि आज अख्खा होऊच शकत नाही, पण कोकण दौरा करतोय. आम्ही पेणला गेलो, मग महाडला गेलो, रत्नागिरीला गेलो, आज सकाळी कणकवलीला गेलो, तिकडून इथे आलो. आता जाणार सावंतवाडीला मस्त जेवायला, तिकडून झारापला जाणार आणि मग पुन्हा सावंतवाडीला. सो कोकणात आल्यानंतर एक वेगळाच फील येतो, कायमच येतो. शूटिंगला आलो तरी आणि आता थिएटर व्हिजिटला आलो तरी, पण फार भारी रिस्पॉन्स मिळतोय कोकणातनं. सो थँक्यू म्हणायला खरं तर आम्ही आलोय, की अप्रतिम रिस्पॉन्स देत आहे. तुम्ही सगळे असाच देत राहा. आपण आपला हा सिनेमा जो आता फक्त आमचा नाही तुमचा सुद्धा आहे, तो आणखी मोठा करूया. थँक्यू सगळ्यांना. मराठी शाळा वाचवण्यासाठी खूप चांगला प्रयत्न आहे. मी खरंच मला भारावून गेले पिक्चर बघताना, कारण मी मराठी शाळेची एक टीचर आहे आणि म्हणजे खूप तुम्ही विषय चांगल्या पद्धतीने मांडलात आणि शाळा बंद पडून यायचं वाटतंय मला सुद्धा. आता बघूया ही शाळा बंद पडते का नाही, तुम्हाला कळेलच. नाही बंद पडणार. जरा मला वाटतं ओळखलं जरा याचं पोस्टर लावलं गेलं नाही, त्यामुळे कळलं नाही बऱ्याच जणांना असं. त्यामुळे जर पोस्टर बाहेर मोठं लावायचं मी येतानाच एंट्री केलं सांगितलं होतं. चांगलं थिएटर आहे. मला असं वाटतं की इथे आम्हाला आधी माहिती असतं इथे झालो असतो प्रीमियरला. अरे वा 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 वा. थँक्यू. हां, मी प्रोफेसर प्रिया. मी मुंबईची वन ऑफ द बेस्ट स्कूल पार्लेटियक विद्यालय तुम्हाला माहीत असेल, तर मी आणि तिथे तिथूनच शिकला. मला खूप अभिमान आहे की आम्ही पार्लेटियकचे विद्यार्थी आहोत आणि त्यामुळेच आज जे यश आम्हाला मिळत आहे ना, म्हणजे बिझनेसच्या क्षेत्रात असू द्यात किंवा अध्यात्मात असू द्यात, म्हणजे जे काही आम्ही कार्य करतो ते आमच्या शाळेमुळेच आम्ही करू शकत आहोत. आणि तुम्ही दोघं सुद्धा मराठी सिनेसृष्टीमध्ये जेवढं कार्य करत आहेत, सर असू देत, तर आम्हाला बघायला सुद्धा तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या तुमच्या मूव्हीजमध्ये किंवा वेब सिरीजमध्ये बघायला खूप चांगलं वाटतं. सिटी ऑफ ड्रीम्स मला खूप आवडली आणि अम्याचं काम तर नेहमी हॅट्स ऑफ. थँक्यू थँक्यू थँक्यू. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आपले सचिन खेडेकर सर सुद्धा पार्लेटियकचे विद्यार्थी आहेत. बोला. नमस्कार सर, मी कीर्ती सुलोकर. मी मराठी मीडियममधूनच शिकलेली आहे आणि मला म्हणजे माझ्या शाळेच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहे. खूप छान वाटतं. थँक्यू थँक्यू थँक्यू. नाही कसं आहे, शाळेचं आहे की नाही, आजकाल जे बंद शाळा आहे ना, त्यात तुम्ही हा प्रयत्न छान केलेला आहे.
माझं नाव स्वाती संजू मध्ये, माझे मिस्टर शिक्षक आहेत त्या स्कूलवर सरगावला. कसं हा विषय आहे ना तो जास्त गांभीर्याने घेतला पाहिजे. तुम्ही मांडलेलाच आहे, अजून सगळ्यांनी गांभीर्याने घेतला तर मुलांसाठी बरोबर आहे. कारण गावातील मुलं ह्याच्यात जाऊ शकत नाही ना. बरोबर. इंग्लिश मिडियमला पण नाही, लांब जाऊ शकत नाही. मग प्रत्येक आता शाळेत काय आलंय, 2 मुलं 1 शिक्षक असं समीकरण झालंय. मग त्यात पण थोडा बदल होईल. तुमचा प्रयत्न चांगला आहे. त्याच्याबद्दल मी काही नाही. मराठी माध्यम म्हणजे खूप श्रेष्ठ आहे ह्या जगात. आज मराठी नाही तर काही अर्थच नाही. मराठी शाळेत सुद्धा आता सेमी इंग्लिश म्हटल्यानंतर इंग्लिश हे शिकवलं जातं. त्याच्यामुळे इंग्लिश घालायला पाहिजे असं काही नाही. मराठीत सुद्धा इंग्लिश मिडियम सेमी इंग्लिश असल्यामुळे सगळे विषय तिकडे होतात. असं माझी विनंती आहे पालकांकडे, जास्तीत जास्त मराठी शाळेत घाला. थँक्यू. हे तुमचं नाही, तुम्हा सगळ्यांचं बोलणं ऐकून हेच वाटतंय की जे आम्ही करू पाहतोय या सिनेमातनं ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय, आवडतंय आणि रुजतंय मनामध्ये. तर ते तसंच राहू द्या. आणि हा शब्द जो तुमचा आहे तो तुम्हीच पसरवू शकता. म्हणजे आता मॅडम म्हणाल्या नाही की सर, तुमची साथ जर लाभली तर आम्हाला जास्त विषय आमची साथ आहेच आहे. पण सिनेमा मोठा केव्हा होतो? माउथ पब्लिसिटीनी सिनेमा कायम मोठा होतो. होर्डिंग असतातच, टी व्हीवर पण दिसत असतं, पण एका माणसाने दुसऱ्याला सांगितलं की ते जास्त मोठं होतं. तसंच आपल्या सिनेमाचं आणि आपल्या विषयाचं सुद्धा हेच आहे की आपण एकमेकांना सांगितलं पाहिजे आणि त्यावर चर्चा केली पाहिजे. तर सिनेमा आणि आपल्या मराठी शाळा या दोन्ही एकत्र मोठ्या होतील. सो थँक्यू या सगळ्या जाणीव झाली की पिक्चर आता बघतोय ना तर सतत वाटतंय की माझ्या शाळेसाठी काहीतरी करेल आणि काहीतरी करायला पाहिजे. थँक्यू सो मच. आमच्यातली ती कुठेतरी ज्योत तुम्ही जागवली. थँक्यू. या चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण पालकांनी हा बोध घ्यावा की आपण टॅलेंट शिक्षण देण्यापेक्षा मराठी शाळा कशा उत्कर्षाला येतील, ज्या आता लोप पावत चालल्या आहेत. काय शाळेमध्ये मुलं पण मिळत नाहीत, तर ती वाढवण्याचा दृष्टिकोन सर्व पालकांनी केला पाहिजे आणि याच्यातून बोध घेतला पाहिजे. धन्यवाद. पण आता हा माझा मुलगा पहिलीला आहे आणि मला एक आता म्हणजे हा पिक्चर बघून मला एक प्राऊड आहे की माझा मुलगा मराठी माध्यमामध्ये शिकला. व्हेरी गुड. आणि खरंच आवडलं की ह्या प्रकारचे टॉपिक्सवर येत आहेत आणि ह्या प्रकारे प्रेझेंट होतो. सो वी होप की मराठी सिनेमा रिवाईव्ह होईल. पिक्चर काढला तर आम्हाला लक्षात ठेवा. मराठी शाळा म्हणजे मोठा पायाच आहे. इमारत अशी पहिला पाया मजबूत असला तरच इमारत चालते, चांगली मजबूत होते. तर मराठी शाळा ही पहिलीपासून अंगणवाडीपासून मुलांना ठेवलं की ना तरी बोला 1 2 3 4 मराठी शाळेची पोरं हुशार. 1 2 3 4 मराठी शाळेची पोरं हुशार. धन्यवाद. थँक्यू. सिंधुदुर्ग जिल्ह्यात श्री बांगर सिमेंट कंपनीच्या पहिल्या गोदामाचं वैभववाडी येथे शुभारंभ झाला. या कंपनीचं सिमेंट ग्राहकांच्या पसंतीस नक्कीच उतरेल असा विश्वास कंपनीचे प्रादेशिक व्यवस्थापक दीपक शिंदे यांनी व्यक्त केला. काय म्हणाले शिंदे पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक वेगवेगळे उद्योगधंदे येत आहेत आणि वैभववाडी तालुका ही आता उद्योगधंद्यात अग्रेसर आहे. त्यामध्ये नाव पाहिलं तर आपण भैरी भवानी उद्योग समूहाचं जे गिरीधर रावराने गेली अनेक वर्ष या वैभववाडी तालुक्यात या उद्योग समूहाच्या माध्यमातून विविध उद्योग हे आपल्या वैभववाडीकरांच्या सेवेसाठी दाखल घेऊन येत असतात. आताच नव्याने यांच्या या उद्योग समूहात श्री सिमेंटचे गोडाऊनचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्ताने श्री सिमेंट कंपनीचे रिजनल हेड शिंदे सर आहेत. त्यांनी आज नुकतंच या गोडाऊनचं वैभववाडीत उद्घाटन केलेलं आहे. सर काय सांगाल, सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच एक श्री सिमेंटचं गोडाऊनचं उद्घाटन होते, कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे? आज वैभववाडी तालुक्यात त्याची सुरुवात झाली आहे, भविष्यात इथली वाटचाल कशी असणार आहे? श्री सिमेंट कंपनी ही भारतातील पहिल्या 3 कंपनीमध्ये गणली जाते. तर जसं बाकीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आमचं अस्तित्व स्थापन केलेलं आहे,
त्याच पद्धतीनं आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थापन करणार आहे. आणि आज हा शुभारंभ आम्ही इथे वैभववाडी तालुक्यात केलेला आहे. ही सुरुवात आहे श्री सिमेंट कंपनीची गोडाऊन ओपनिंगची. तर याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर श्री सिमेंट कंपनी ही 30-40 वर्षापूर्वीची आहे, पण आपल्या इकडे ही नवीन वाटते. याचं कारण आहे की आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही. आता रावराणे साहेबांच्याकडे आम्ही रावराणे साहेबांच्या हातामध्ये आम्ही ती धुरा दिलेली आहे की सर्व्हिसेस जो इम्पॉर्टंट फॅक्टर आहे इथला, कारण इकडचे रोड्स बघितले तर छोटे छोटे रोड्स आहेत, आतमध्ये मोठ्या गाड्या जात नाहीत. तर यांची सर्व्हिसेस आम्हाला माहीत आहेत आणि हे आमच्या सर्व्हिसेसला खरे उतरणारे आम्हालाही माहीत आहे. त्यामुळे आमचा सेल हा नक्कीच तिप्पट होईल जो आता आहे तो. आणि आम्ही असं या जिल्ह्याचं टार्गेट ठेवलेलं आहे की मिनिमम 10,000 ते 15,000 टन माल आम्ही इथे विकणार. अजून काय तुम्हाला विचारायचं? सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच पाऊल टाकले, त्याचं सुरुवात तुम्ही वैभववाडीपासून केली आहे. भविष्यात कसं मार्गक्रमण करणार आहात आणि काय उद्दिष्ट आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कुठे कुठे आपण तुमच्या व्यापाराची व्याप्ती करणार आहात? आता आज जसं आम्ही इथे वैभववाडीमध्ये सुरुवात केलेली आहे, त्याच पद्धतीनं आम्ही कुडाळ इथे सुरुवात करतो आहे. आणि पुढे जाऊन आम्हाला जिथं जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आम्ही पुढचे गोडाऊन्स त्यांच्या थ्रूच करणार आहोत. सर, बघितलं तर आपण मार्केटमध्ये अनेक विविध कंपन्यांचे सिमेंट आहेत. तुमचं असं काय त्यात वेगळेपण आहे आणि ग्राहकांना का आकर्षित होते तुमचा प्रोडक्ट? आमच्या प्रोडक्टची क्वालिटी जर तुम्ही चेक केली तर इतर कंपन्यांच्या बरोबरीनं आम्ही मार्केटमध्ये आहोत. तर क्वालिटी कॉम्प्रोमाइज आम्ही करत नाही. आमचे जे मेन प्रोडक्ट्स आहेत रुफॉन आणि मॅग्ना, जे प्रीमियम सिमेंटमध्ये गणले जातात, ते तर उत्कृष्ट क्वालिटीचे उत्पादन आहे. तर तुम्ही नक्की ग्राहकांनी वापरून त्याचा फीडबॅकही आम्हाला द्यावा. आणि तुम्हाला वापरल्याशिवाय कुठलीही गोष्ट कळत नाही. एकदा वापरलं की त्यांना कळेल की आम्ही काय क्वालिटीचं सिमेंट आणलेलं आहे. तर सुरुवात करायला पाहिजे ते वापरायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्राहकांना किंवा व्यावसायिक बांधकाम व्यावसायिकांना काय आव्हान कराल या निमित्ताने? माझं असं आव्हान राहील की जसं इतर कंपन्या आहेत मार्केटमध्ये तसं आम्ही आहोत हे आम्हाला पण दाखवून द्यायचं आहे. त्यामुळंच ही सुरुवात आहे. ही आजच सुरुवात केलेली आहे त्यानिमित्ताने. बट एक ग्राहकांना आव्हान राहील की तुम्ही आमचं सिमेंट नक्की वापरा. श्री बांगर हे 2 ब्रँड आहेत आमचे जे बेस्ट प्रोडक्ट आहेत. आणि रुफॉन व मॅग्ना हे आमचे प्रीमियम सिमेंट आहेत. तर तुम्ही एकदा वापरून पहा आणि मग त्याची क्वालिटी तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही पुढे वापरत राहाल आणि दुसऱ्यांना पण रेफर करत राहा. धन्यवाद. हे होते शिंदे सर यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरुवात जी आहे ती वैभववाडी तालुक्यातून केलेली आहे आणि भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्राहकांच्या पसंतीला श्री सिमेंट हे नक्कीच उतरेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. भैरी भवानी उद्योग समूहामार्फत श्री बांगर सिमेंट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खेडोपाडी पोहोचवलं जाईल. या कंपनीला जिल्ह्यात नावलौकिक मिळवून देऊ असा विश्वास भैरी भवानी उद्योग समूहाचे प्रोप्रायटर गिरीधर रावराणेंनी व्यक्त केला. काय म्हणाले रावराणे पाहूयात. वैभववाडीच्या उद्योग क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव म्हणजे भैरी भवानी उद्योग समूह. या उद्योग समूहात जर आपण पाहिलं तर विविध जे हार्डवेअर असेल, त्याच्यानंतर फर्निचर असेल, हे विविध प्रयोग आहेत ज्यांनी राबवले ते गिरीधर रावराणे आहेत. त्याने अनेक आता नव्याने एक व्यवसाय आता वैभववाडीकरांच्या सेवेत दाखल केलेला आहे, तो म्हणजे श्री सिमेंट. श्री सिमेंट ह्या कंपनीची जी एजन्सी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, ती संपूर्ण एजन्सी आहे ती रावराणे यांनी आज घेतलेली आणि त्याचा शुभारंभ आज नुकताच झालेला आहे. या शुभारंभाप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. रावराणे साहेब, आणि एक तुमच्या व्यवसायात वृद्धी झालेली आहे. श्री सिमेंट ही सिमेंटची कंपनीची एजन्सी ही तुम्हाला आज मिळालेली आणि त्याचा शुभारंभ आपल्या वैभववाडीत तुमच्या इथे झालेला आहे या उद्योग समूहात. काय सांगाल, कशा पद्धतीने याचा पुढे मार्गक्रमण असणार आहे, कशा पद्धतीने या नवीन उद्योगाची तुमच्याकडून सुरुवात होणार आहे? मला आधी आनंद होतो की माझ्यावरती श्री कंपनीचे डायरेक्टर असतील, साहेब, जिल्हा रिजनल हेड म्हणजे शिंदे साहेब, त्यांच्यावरचे त्यांनी विश्वास टाकून जो माझ्यावर दाग टाकला त्याचा मी परिपूर्ण त्याचा फायदा करून कंपनी देईन. दुसरी गोष्ट अशी असते की ह्या धंद्यात आम्हाला आता CNA पण सेकंडरी ट्रान्सपोर्टिंग मिळालं. ट्रान्सपोर्टिंग
म्हणजे लोकांना ते सिमेंट वेळेत पोचलं पाहिजे. सिमेंट हे क्वालिटी सगळी सारखीच असते, कुठलं मोठं आणि कुठलं लहान असं काय नसतं, फरक नसतो. पण जे सिमेंट हे त्या गिरायकापर्यंत पोचवणे हा त्यातला महत्त्वाचा भाग असतो. त्याच्यामुळे सेल वाढतो आणि डीलरला वेळेत सिमेंट देणं हे महत्त्वाचं सगळ्यात. मग आम्ही आता जवळजवळ 90-92 पासून आम्ही भाऊ आमची फॅमिली त्याच धंद्यात काम करतो. आम्ही ACCला 500 टनावरनं 10,500 टनापर्यंत पोचवलं. नंतर आम्हाला दालमिया इथं 12 टन विकत होतं, त्यांना पण आम्ही 8,000पर्यंत सोडलं. आता आम्हाला श्रीने आमच्या टाकला, आम्ही त्यांना पण जेवढं जास्त होईल एप्रिल महिन्यापर्यंत, मार्च एप्रिल महिन्यात 7,000च्या वरतीचं आम्ही नेणार. कारण मला जास्त ते खोटं बोलायला आवडत नाही. 8-9 झालं वर झालं तो बोनस, पण मी तर 7,000 ते 8,000पर्यंत न्यायचा प्रयत्न करणार. मेन म्हणजे डिलेवरी महत्त्वाची. डीलरने ऑर्डर टाकली की ती त्याची ताबडतोब भरली पाहिजे आणि त्याच्या वेळेच्या अगोदर पोचली पाहिजे. याच्यावरती सेल अवलंबून नसतो. कंपनी पण आम्हाला सपोर्ट करणार, आम्ही डीलरना सपोर्ट करणार. दोघांचा सपोर्ट झाला की सेल वाढायला काही वेळ लागत नाही. आणि आमचं पूर्ण फॅमिलीच ह्या धंद्यामध्ये 90-92 पासून आहेत. माझा मुलगा पण सिव्हिल इंजिनियर आहे, पुतण्या दोन्ही सिव्हिल इंजिनियर पण आहेत. त्यांना सगळ्यांना आम्ही धंद्यातच घेतलं. आम्ही म्हणजे पराकाष्ठा करून तो सेल वाढवणार आणि परमेश्वर आहे, साहेब आहेत, सगळ्यांचं सहकार्याने डीलर सहकार्याने आम्ही तो धंदा वाढवणार. वैभववाडी तालुक्यात या म्हणजे पहिलीच ही एजन्सी सुरू होती श्री सिमेंटची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कसं उद्दिष्ट असणार आहे? अगदी दोडामार्गच्या म्हणजे वैभववाडीपासून दोडामार्गच्या कानाकोपऱ्यात पोचायचं आहे, त्याचं कसं उद्दिष्ट आपण पूर्ण करणार? ते आता सध्या तर आमचं इथं वैभववाडी चालू झालं वेअरहाऊस. त्यांचा आता प्लॅन परत कुडाळला आहे. कुडाळला प्लॅन इथनं आम्ही जेवढा प्रयत्न म्हणजे आम्ही शेवटच्या प्रयत्नापर्यंत तो प्रयत्न आम्ही करणार. तिथं तडजोड म्हणजे कुठं भाडं कमी मिळतं असं काहीही म्हणणार नाही. कंपनीला सपोर्ट करून मी आणि आमचं उद्योग समूह सेल वाढवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार. रावराणेजी, यापूर्वी जर आपण बघितलं तर ACC होतं आपल्याकडे, दालमियाचं पण सिमेंट होतं. आता नव्याने हे एक प्रोडक्ट आलेलं आहे, त्याचा कसा सेल होतो? काय फरक कसं, दालमिया घेणारे वेगळे असतात. दालमिया घेणार दालमिया घेतो, श्री घेणार श्री घेईल, ACC घेणार ACC घेईल. ज्या डीलरला सेवा जास्त मिळणार त्याचे सब डीलर असतात, ते डीलर त्या सब डीलर पोहोचवणार. ज्याची ऑर्डर फास्ट, माल जास्त चांगला येईल तो त्या सेल वाढणार. मग दालमिया आहे म्हणून श्री कमी होणार नाही किंवा श्री आहे दालमिया कमी. दालमियाची पार्ट वेगळा आहे, श्रीचा पार्ट वेगळा आहे. लक्षात आलं? फक्त डीलर आणि त्यांचे सब डीलर आणि ट्रान्सपोर्ट तिघांचं जर नातं जुळलं तर सेल वाढायला वेळ लागत नाही. हे नातं थोडक्यात सांगा नवरा बायकोसारखं नातं लागतं त्याला. डीलर, सब डीलर आणि ट्रान्सपोर्टर. लक्षात आलं? दुपारी भांडले तर संध्याकाळी गोड व्हायला पाहिजे, तर तो धंदा होतो. धन्यवाद रावराणेजी. त्याने सांगितलं की डीलर सब डीलर यांचं जे नातं आहे ते नातं नवरा बायकोसारखं असायला पाहिजे, तरच या धंद्यात त्याची वृद्धी होते. आणि नक्कीच ज्याप्रमाणे यापूर्वी आपण ACC असेल, दालमिया असेल यांचे जे प्रोडक्ट ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याची वृद्धी झाली, त्याचप्रमाणे श्री सिमेंटची देखील जी वृद्धी आहे, जी वाढ आहे ती नक्कीच होईल असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. वैभववाडीच्या सुपुत्रांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. मुंबईसह उपनगरात झालेल्या निवडणुकीत 6 जण नगरसेवक बनले आहेत. मुंबई, नवी मुंबई, उल्हासनगर आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीत तालुक्याच्या 6 सुपुत्रांनी दणदणीत विजय मिळवत आपली माती कधीच कमी पडत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या. त्याचा निकाल शुक्रवारी लागला. यामध्ये वैभववाडी तालुक्यातील 6 जण नगरसेवक बनले आहेत. त्यातील पहिलं नाव आहे अजित रावराणे. मालाड पूर्व, कुरार विलेज अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अजित बाळकृष्ण रावराणे यांनी विजयाची पताका फडकावली. वैभववाडी तालुक्यातील लवरे नंबर 2 या छोट्याशा गावातून महानगराच्या राजकारणापर्यंतचा प्रवास संघर्ष, चिकाटी आणि विश्वासाचा आहे. त्यांच्या विजयाने मालाडसह संपूर्ण वैभववाडीत आनंदाची लाट उसळली आहे. मुंबईचा अभिमान लालबाग आणि त्या लालबागचा गड पुन्हा एकदा सुरक्षित राहिला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार किरण तावडे यांनी वॉर्ड क्रमांक 204 मधून विजय मिळवला आहे. तावडे वैभववाडी तालुक्यातील तितवली गावचे सुपुत्र आहेत. गेली अनेक वर्षे ते या भागात सामाजिक कार्य करत आहेत. त्यांनी या निवडणुकीच्या माध्यमातून लालबागचा गड सर केला आहे. तालुक्यातील सांगुळवाडी गावचे सुपुत्र असलेले रमाकांत रहाटे यांनी चिंचपोकळीत विजयी पताका रोवली आहे. ते ठाकरे शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. रहाटे यांनी विजयी चौकार मारलाय. त्या भागात सलग 4थ्यांदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत.
या विजयानं वैभववाडीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवलाय. यानंतर तालुक्यातील आणखी एक येडगाव पवारवाडीचे सुपुत्र संजय बाळाजी पवार मीरा भाईंदर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. पवार हे गेली अनेक वर्ष या भागात सामाजिक क्षेत्रात काम करत होते. त्यांनी भाजपा पक्षाकडून निवडणूक लढवली होती. त्यांच्या यशामागे अथक परिश्रम, प्रामाणिक सेवा आणि जनतेचा विश्वास आहे. हा संपूर्ण येडगाव अभिमानानं उभा आहे. त्यानंतर आणखी एक नाव पुढे येतं ते चंद्रशेखर यादव यांचं. ते उल्हासनगर महापालिकेतून शिंदेंच्या शिवसेनेकडून रिंगणात उतरले होते. त्यांनी विरोधी उमेदवाराचा पराभव करत विजय संपादन केलाय. यादव हे मूळ तालुक्यातील नापणे गावचे. त्यांच्या विजयानंतर गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पुरुषांप्रमाणे महिलांनी तालुक्याचं नाव उज्ज्वल केलंय. तालुक्यातील करुळ गावच्या स्वाती सुरेश गुरखे ह्या नवी मुंबईत नगरसेविका झाल्या आहेत. त्या भाजपकडून लढल्या होत्या. त्या दुसऱ्यांदा नगरसेविका झाल्या आहेत. या साऱ्यांच्या विजयानंतर आज महानगरात वैभववाडीचा झेंडा फडकतोय. कोकण 7 लाईव्हसाठी श्रीधर साळुंखे, वैभववाडी. मालवणात प्लास्टिक पिशव्यांची विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर पालिकेनं धडक कारवाई केली आहे. पिशव्या जप्त करताना दंडात्मक कारवाई केली आहे. पाहूयात. मी स्वच्छता निरीक्षक मालवण नगर परिषद मालवण. मी आज मच्छी मार्केटच्या इथं फेरी मारत असताना माझा एक कर्मचारी सोबत गेलो. तिथं मला प्लॅस्टिकची व्यापारी आढळले. तर मी तिथे कारवाई केली. एक 500 किलोचं प्लॅस्टिक आम्ही जप्त केलेलं आहे. ते कट्ट्यावरून येऊन इथे मार्केटमध्ये व्यापार करत आहे सिंगल प्लॅस्टिकचा. त्याच्यावर आम्ही ती गाडी जप्त केली आणि नगर परिषदेकडे आणली. त्यांना म्हटलं 5,000 रुपये नेक्स्ट टाईम दंड होईल. नेक्स्ट टाईम जर परत तुम्ही आला तर त्याच्यावरती म्हणजे 10,000 15,000 टप्प्याटप्प्याने दंड वाढला जाईल. त्याने सांगितलं बरं दंड वगैरे काय त्यांनी भरलेलं नाही आहे. त्यांनी म्हटलं सगळं जप्त करा आणि तुमच्याकडेच ठेवा. सर्व व्यापाऱ्यांना मालवणवासियांना एक आवाहन करतो आम्ही नगरपालिकेद्वारे की यापुढे कोणी प्लॅस्टिक जर सिंगल यूज प्लॅस्टिक यूज केलं तर त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात येईल. ते बाहेरून येणारे व्यापारी आणि जे स्थानिक व्यापारी यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल नगर परिषदेद्वारे. आज मी नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बसलो असता माझ्या केबिनमध्ये बसलो होतो. काही अधिकारी मला येऊन भेटले आणि अधिकाऱ्यांनी सांगितले की आज जी स्वच्छता मोहीमचं जे चालू आहे, स्वच्छ पाहिजे, मालवण शहर सुंदर स्वच्छ पाहिजे, त्याच्यासाठी आपण ही सगळी कारवाई करत आहोत. आणि त्यांनी मला बाहेर येऊन दाखवलं त्याने की 500 किलोचा साठा आज त्यांनी जप्त केलेला आहे. मी त्यांचं खरोखरच त्या अधिकाऱ्यांचं कौतुक म्हणजे अभिनंदन करतो. आणि ह्याच्यापुढे अशीच स्वच्छता मोहीम किंवा जनावरं असतील किंवा कुत्रे असतील अशीच मोहीम आपण राबवावी. खरोखरच मी तुमच्या मालवणवासियांतर्फे तुमच्या या अधिकाऱ्यांचं मी आणि नगरपालिकेच्या सीओंचं मी अभिनंदन करतो. अशीच कारवाई पुढे चालू ठेवावी हीच माझी इच्छा. जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असून याबाबत खासदार नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. भाजप आणि शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट यांचे सर्व प्रमुख जिल्हा प्रमुख तसेच जिल्ह्यातील सर्व मान्यवर पत्रकार आणि मित्र जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक 5 फेब्रुवारी रोजी होऊ घातलेली आहे. आणि या होणाऱ्या निवडणुकीत आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून आघाडी करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याप्रमाणे जे वाटप झालंय केलंय ती आकडेवारी आपल्या समोर मी ठेवतो. आमच्या या वाटपामध्ये कोणाचे गैरसमज की कुठलंही भांडण तंटा झालेला नाही. सर्व एकमताने सर्व ठरलेलं आहे. आणि म्हणून मी प्रथम वाटपची संख्या जी आहे ती आपल्या समोर ठेवतो. भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद एकूण जागा 31, पंचायत समिती 63,
सेना जिल्हा परिषद 19, पंचायत समिती 34. राष्ट्रवादी आता त्यांचं निवेदन आलंय, त्यामुळे त्याचा विचार आम्ही आता करू. त्यांना किती जागा आणि कुठे द्यायची ते, पण त्यांचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता या वाटपामध्ये कोणत्या मतदारसंघात विधानसभेच्या किती जागा देण्यात आल्या आहेत त्याची आकडेवारी आहे. सावंतवाडी जिल्हा परिषद 11, पंचायत समिती 17, सेना जिल्हा परिषद 6, पंचायत समिती 17, कुडाळ मालवण विधानसभा भाजप जिल्हा परिषद, हे बरोबर आहे ना, 4, पंचायत समिती 15, सेना जिल्हा परिषद 11, पंचायत समिती 15, कणकवली विधानसभा भाजप जिल्हा परिषद 16, पंचायत समिती 31, सेना जिल्हा परिषद 2 आणि पंचायत समिती 5. आता राष्ट्रवादीची फक्त याच्यात हे आले नाही, आता झाले, त्याच्यातले कोणाचे कमी जास्त करून त्यांना देण्यात येईल. एकंदरीत हे वाटप आज जाहीर करण्यात येईल. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आम्ही सामावून घेऊ आणि खात्रीरीत्या आम्ही सांगू इच्छितो की या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची आघाडी महायुती 100% यश मिळवेल, 100% यश मिळवेल अशी मला खात्री आहे, आम्हाला सर्वांना खात्री आहे. जसं महानगरपालिकेचा निकाल लागला त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रात जो काही निकाल लागणार त्याच्यात सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असेल. जास्तीत जास्त जागा आम्ही मिळवू, आमचा प्रयत्न 100% मिळवायचा आहे. आम्ही प्रयत्नशील राहू आणि म्हणून यामध्ये आम्हाला जे यश मिळणार आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य गृहीत धरून मी यशाची आकडेवारी आपल्याला दिलेली आहे. तुमच्या सर्वांचं सहकार्य लाभो एवढंच सांगतो. काय कोणाकडून चूक झाली काय झालं तर कानात येऊन सांगा, मीडियावर दाखवू नका, प्रिंट मीडियामध्ये छापू नका, एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना. आणि त्याप्रमाणे ही निवडणूक अतिशय जिल्ह्यात सुरळीत होईल. कुठला वाद करायला कोणी शिल्लकच महाराष्ट्रात राहिलं नाहीये विरोधात, बरोबर ना. आणि त्याच्यामुळे 100% यश भाजप, शिवसेना एकनाथजी आणि अजित पवार यांची युती झाली आहे. ती यशस्वीरित्या महाराष्ट्रात सरकार चालवत असताना ही निवडणूक 100% आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता. सोमवार बरोबर ना, उद्या सोमवार उद्याच. गृहीत धरलंय आम्ही. त्याप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत त्यांना पत्र जाईल आणि ते उद्या सोमवारी उमेदवारी अर्ज भरतील. लढाई आमची लढत
कोणावरच नाही हा, एकाकी बीजेपीवर कोण लढायला नाहीच आहे. मी मगाशीच सांगितलं आमच्यासारखं कोण लढण्यासाठी नाहीच आहे. आणि जिंकण्यासारखा विरोधकांना आम्ही मतदारसंघ ठेवला नाही. सगळे आम्ही मजबूत उमेदवारी पण आम्ही तशी निवडलेले आहेत. कणकवली शहरात टेबवाडी येथे सुवर बाजारच्या मागील शेतात 5 जनावरांचा अचानक मृत्यू झाला आहे. नेमका मृत्यू कसा झाला हे माहीत नसलं तरी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. आमचा पंचनामा झाल्याशिवाय आम्ही क्लिक करणार. म्हणजे माणसासारखं बरोबर आपण जसं करतात तसं. पण ते काय म्हणतो मॅडम, पंचनामा आणि दुसरी तिथे केला आणि नंतर पीएम तिकडे केलं तरी चालेल ना? त्यांची एक प्रोसिजर पुरी होईल असं स्पॉट बदलात नाही स्पॉट बदलला तर चालतो कारण पंचनामा असतो ना आपल्याकडे. ठीक आहे. आपण पीएम कुठं करायचं ते ठरवूया. पहिला पोलिसांचा पंचनामा करू. तुम्ही सकाळी 9 वाजता पोहोचा, करा. तिथे एका याच्यावर पंचनामा करायला किती वेळ लागतो पीएम करायला? अंदाज एका याच्यावर. त्यानंतर आणखी एक जनावर मृतावस्थेत सकाळी त्याच परिसरात आढळून आलं. नेमका मृत्यू कसा झाला हे माहीत नसलं तरी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. मृत जनावरांमध्ये 2 दुधाळ, 1 रेडा, 1 गावण, 1 गाय आणि 1 पाडी असे एकूण 6 जनावरे आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने मृत झालेल्या जनावरांमुळे शेतकरी राकेश अशोक राणे यांचं सुमारे 3.5 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेनं शेतकरी राकेश राणे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कणकवलीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. 5 जनावरांना, दुभत्या जनावरांचा मृत्यू झाला आहे. नेमकं मृत्यूचं कारण अस्पष्ट आहे, कारण आपण बघितलं तर जी 4 जनावरं आहेत ते आपण कणकवलीतील ह्या सुपर म्हणजे SMS समोर जे सुपर बाजार आहे त्याच्या पाठीमागे शेतामध्ये मृत्यू होऊन पडलेली आहे. त्यानंतर 1 जनावर आहे, गाय आहे, ती एका बाजूलाच एक घर आहे त्याच्या दारातच पडलेली आहे मृत्यू होऊन. आणि 2 जनावरं ही अत्यवस्था आहेत, थोडीशी ह्या गोठ्यामध्ये आहेत. एकंदरीत हा जो गोठा आहे, ही एक जी आहे ती म्हैस आहे, ती एक म्हैस आहे. यांना देखील थोडंसं विषबाधा झाल्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आणि त्यानंतर त्यांच्यावर ते देखरेख ते करत आहेत. आणि एकंदरीत नेमकी परिस्थिती काय जाणून तरी घेणार आहोत. सर, नेमकं काय झालं असावं? तुम्ही वैद्यकीय अधिकारी आहात, जनावरांना नेमकं असं काय झालं असावं? हे जनावर ती चरतच ना, तिथे त्यांनी काहीतरी विषारी पदार्थ किंवा विषारी मिक्स झालेलं पाणी वगैरे असं पिलेलं असेल. त्याच्यामुळे कोणती तरी प्रकारची विषबाधा झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना ते विषबाधा झाल्यामुळे त्यांना लगेच मृत्यू आलेला आहे. कारण एकदम अशी जनावरं विषबाधा झाल्यामुळे अशी पोट फुगूनच ती मेलेली आहे. त्याच्यामुळे विषबाधा कोणत्या प्रकारे झाली हे काय आपण असं आता सांगू शकतो, पण प्राथमिक आमचा असा अंदाज आहे की ते विषबाधाने मेलेली आहे. निश्चितच विषबाधेने मेलेले सांगतात, पण लगेच एवढ्या जनावर असतात आणि नंतर मग त्यांची पोटं फुगली आहेत, तोंडातून पाणी देखील त्यांच्या मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. काय त्याच्याबद्दल काय अंदाज?
नाही, ते विषबाधा कोणत्या प्रकारचे त्याप्रमाणे तशी लक्षणं दिसतात असा विषय आहे. तेव्हा विषबाधा कोणत्या प्रकारचे हे आपण आता नाही कशामधून झाली असेल विषबाधा काय? नाही, एक तर त्यांनी चाऱ्यावरती तिथला चारा खाल्ला असेल, त्याच्यामध्ये काहीतरी कॉन्टॅमिनेशन झालेलं असेल, किंवा तिथल्या पाण्यामध्ये कॉन्टॅमिनेशन, त्याच्याप्रमाणे विषबाधा झालेली आहे. निश्चितच आपण बघितलं तर विषबाधा झाल्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज हा व्यक्त केला जातोय. आणि एकंदरीत आपण ही 5 जनावरं आहेत ती आता कणकवलीतील दगावलेली आहेत आणि शेतकऱ्यावर मोठा डोंगर कोसळला आहे. लाखोचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. म्हणावं तसं म्हणजे शेतकऱ्याची म्हणजे जनावरांची किंमत आपण करू शकत नाही, पण शेतकऱ्यावर मोठं डोंगर कोसळलं. 5 जनावर, दुभती जनावरं यांचा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण आता हे जे शेतकरी आहे तो डोक्याला हात लावून बसलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील भैरी भवानी उद्योग समूहात श्री बांगर सिमेंट एजन्सीचा शुभारंभ झाला आहे. कंपनीचे प्रादेशिक व्यवस्थापक दीपक शिंदे व भैरी भवानी उद्योग समूहाचे प्रोप्रायटर गिरीधर रावराणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सिमेंटचा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात येऊन पुरवठा केला जाणार आहे. या उद्घाटन प्रसंगी तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पाहुयात या कार्यक्रमाची क्षणचित्रे. बंधू आपला तुमच्या आश्रयावर मागील 15 वर्ष या ठिकाणी आपला व्यवसाय सुरू करतायत. त्या व्यवसायाचा स्मृती म्हणून आज श्री बांगर या कंपनी बरोबर त्यांचा सामंजस्य करारावर आपलं त्यांच्या कंपनीचं इथे प्रोडक्ट विक्री अशी सेवा द्यायचं ठरवलेलं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी आपलं त्या कंपनीचे प्रतिनिधी आणि स्वतः गिरीधर रावराणे या सर्वांनी मिळून आपलं गणपती पूजन करून हा शुभारंभ केलेला आहे. तेव्हा ग्रामसेवक म्हणून या व्यवसायाला तुम्ही यश प्राप्त करून देण्याकरता तुमच्या लेटरला शुभाशीर्वाद त्यांनी कल्याण करा. याचप्रमाणे इतर महापुरुष महाराजांच्या तुमच्या जागेत तुमच्या इथे वास्तू या ठिकाणी हे वैभववाडीच्या आचरणे गावचे सुपुत्र आमचे थोरले बंधू गिरधरराव राणे यांनी आज त्यांच्या भैरी भवानी उद्योग व्यवसायामध्ये एक नवीन मोलाची भर आणि एक नवीन सुरुवात व्यवसायाची केलेली श्री बांगर या कंपनीचं कर्नाटकमध्ये कंपनी त्याचं प्रोडक्शन सगळं आपल्या जिल्ह्यामध्ये आज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि नवीन सुरुवात केलेली. आज गिरधरराव आणि त्यांचे सर्व बंधू यांनी अतिशय मेहनतीने जवळजवळ आज 30 ते 40 वर्षात चांगल्या प्रकारे प्रगती केलेले, व्यवसायामध्ये नाव कमावलेले, जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये आज भैरी भवानी ट्रान्सपोर्टचं नाव आणि सगळीकडे ज्यावेळेला भैरी भवानीच्या गाड्या जातात त्यावेळेला गिरधरराव राणे यांचं नाव सगळीकडे घेतलं जातं आदराने. ही एक स्वतःची उद्योगपती म्हणून चांगली ओळख निर्माण केलेली आहे.
या वैभवडी तालुक्यात असेल, आचरणे गावचं असेल, या सिंधुदुर्गाचं नाव मोठं करण्याचं काम या संपूर्ण कुटुंबाने केलेलं आहे. आणि हे सर्व कुटुंब अतिशय मेहनती आहे आणि अतिशय मेहनतीने हा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे. आणि पुढे माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे की अशाच प्रकारे हा धंदा अधिक चांगल्या प्रकारे यांचे व्यवसाय आणखी वेगवेगळे व्यवसाय उत्तरोत्तर आणखी वाढत जावे आणि चांगल्या प्रकारे यांना यश मिळावं. आणि यांच्याकडनं स्फूर्ती घेऊन आपणही सर्वांनी नवनवीन उद्योग या जिल्ह्यासाठी आणा. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देतो. आजच्या या अगदी आनंदाच्या दिवसामध्ये अजून नवीन एक दुधात साखर पडल्यासारखी म्हणजे श्री बांगर या नवीन उत्पादक सिमेंटचं या ठिकाणी वैभवडी तालुक्याच्या किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक नवीन ब्रँड म्हणजे अजून जी सिमेंट कंपन्या जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा अजून जास्तीचं सिमेंट म्हणून सध्या नवीन टेक्नॉलॉजीमधलं म्हणजे किती माळ्याची जर बिल्डिंग उभी केली तरी श्री बांगर जर वापरलं तर ते बिल्डिंग कधी ढासळू शकत नाही अशा प्रकारची त्या सिमेंटची ख्याती आहे. आणि त्याचा आज शुभारंभ या ठिकाणी भैरीभवानी उद्योग हा मोठा समूह आमच्याकडे आहे. त्यामध्ये आज हे मोठं एक भर पडलेली आहे. गिरधरराव आणि गिरधररावांचे सर्व ही फॅमिली ही अतिशय कुठल्याही वेगळ्या दुसरीकडे कुठल्याही धंद्याकडे न बघता एक उद्योग म्हणूनच त्यांची गिरधरराव ते नातूपर्यंत म्हणजे नातू सुद्धा त्यांच्या आता इथे फिरतायत म्हणजे उद्योगाची माहिती घेत आहेत. जसं राजकारणी असणारे राजकारणी नातू जातो तसं उद्योगाचं सगळे उद्योगाकडे सगळे येतात. एक वैभवडी तालुक्यासाठी जोपासण्यासाठी हे आहे म्हणजे या फॅमिलीच्या बाबतीत म्हणजे नेहमीच गोरगरिबांचे जनतेसाठी कायम उभं राहत असतो. आणि आम्हाला अनेक वर्ष या तालुका निर्मितीपासून कोल्हापूर कणकवली अशा ठिकाणी आम्हाला सगळीच खरेदी करायला जायला भाग पडायचं. ते गिरधरराव आणि फॅमिलीमुळे गरीबभावानी उद्योगामुळे आज कुठलंही न भाडं भरता आज इथे आम्हाला कोणतीही सामुग्री घरात किंवा अन्य कुठली मिळते. त्याबद्दल आजच्या या शुभदिनी मी गिरधरराव आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीचे या उद्योग समूहाला मी कोटी शुभेच्छा देतो. आणि असंच अजून जेवढे नवीन काय टेक्नॉलॉजी आहे धंद्याच्या संदर्भात ती गिरधररावांना मिळू दे अशा प्रकारची मी माझ्या रामेश्वराकडे आणि रासाई देवीकडे प्रार्थना करून या ठिकाणी आपण हा उद्योग चालू होतो तो अतिशय आनंद या ठिकाणी होतो आहे. याबद्दल आनंद मानून मी या ठिकाणी सांगतो. या कंपनीचे जे झोनल मॅनेजर जिल्ह्याचे मॅनेजर हे सगळ्यात त्यांना सुद्धा या शुभेच्छा देतो. योग्य निवड या भैरीभवानी उद्योगाच्या संदर्भात केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो की दीर्घकाळ त्याच्याकडे सगळी यंत्रणा आहे ट्रकांची आहे हमालीची आहे वाहतुकीची आहे गोडाऊनची आहे असा परिपक्व गिरधरराव आहे आणि त्याला तुम्ही सुद्धा अभिनंदन करतो. जय त्यावेळेपासून त्यांना पाहतो. ज्यावेळी माझ्याकडे हा चार्ज मिळाला सर्वात पहिलं ट्रान्सपोर्टेशनचं किंवा हँडिंग एजंटचं नाव जे आहे राव राणे साहेब. आम्हाला थोडेसे प्रयत्न करावे लागले गोडाऊन किंवा अपॉइंट करण्यासाठी. बट आम्हाला राव राणेच पाहिजे म्हणून आम्ही 3 महिने सतत त्याचा पाठपुरावा करतो. श्री सिमेंट कंपनी ही 1979 सालापासून आहे मार्केटमध्ये आणि सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग कंपनी म्हणून या कंपनीचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये गेले 7 ते 8 वर्षापासून काम करते. सिंधुदुर्गमध्ये सर्व्हिस मिळत असल्यामुळे आम्ही इथे जास्त सिमेंट आणत नव्हतो. जे काय ते डायरेक्ट पार्टी ऑर्डर होते. बट आता आम्ही काय केलेलं आहे राव राणे साहेबांना आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा ट्रान्सपोर्टेशन आणि CNF दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी आता हे पहिलं गोडाऊन आहे आमचं राव राणे साहेबांच्या वैभव. तिथून आम्ही कसालपर्यंत सिमेंट देणार आहे, देवगडला देणार आहे. अजून 2 गोडाऊन आमचे आहेत पाईपलाईनमध्ये जे लवकरच पूर्ण होते. पुढच्या महिन्यात आमच्या कुडाळला एक गोडाऊन होते जे राव राणे साहेबच करणार आहे. ते तिथून आम्ही वेंगुर्ला सावंतवाडी करावी एक आहे ते बांधण्यामध्ये हे सेटल झालेलं करणार आहे. या कंपनीचं असं आहे की श्री सिमेंट ही तशी जुनीच कंपनी आहे पण आपल्या इकडे
सिमेंट येत नसल्यामुळे लोकांना माहीत नव्हतं. पण आता आजपासून मला वाटतं रावराणे साहेबांच्या सर्व्हिसमुळे ह्या कंपनीचं नाव या सिंधुदुर्गमध्ये खूप मोठं होईल अशी अपेक्षा करतो. आणि मला माहीत आहे की राणे साहेबांनी जी काय आतापर्यंत उद्योग हातात घेतले ते एकदम कष्टाने घेतलेले आहेत आणि पूर्ण केलेले आहेत. तर मला असं अपेक्षा आहे की इकडेही आमचा खूप सेल वाढेल. त्यांनी तसं आम्हाला ॲश्युअर केलेलं आहे की इकडे सेल खूप चांगला होईल म्हणून. त्यांनाही आमची क्वालिटी सगळ्यात चांगली आहे. तुम्ही मार्केटमध्ये कुठेही जाऊन त्याची टेस्ट करू शकता. आमचे याच्याबरोबर 2 प्रीमियम ब्रँड आहेत, एक रुफॉन आणि एक मॅग्ना म्हणून आहे. जे इतर ज्या टॉपच्या कंपनी आहेत त्याच्याबरोबर आम्ही ते विक्री करणार आहोत. त्याची सर्व्हिस लवकरच सुरू होईल. तर सर्वांनी जसं आमचं तर सपोर्ट आहे, पण तुमचाही सपोर्ट रावराणे साहेबांना राहू दे. आणि अशा पद्धतीने आपण श्री आणि बांगरचा सेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढवूया. तुम्ही सगळ्या आलात, आमच्या शब्दाला किंमत देऊन त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला असं दोन सहकार्य करता बाकीचे सिमेंटबद्दल, ह्या सिमेंटला पण सहकार्य करावं. आम्ही तुम्हाला सर्व्हिस द्यायचं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे प्रयत्न करू. धन्यवाद. कणकवली फोंडागाड मार्गे कोल्हापूरला जाणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. तात्पुरत्या स्वरूपात ही वाहतूक सुरू असली तरी लवकरच फोंडा बाजारपेठेत लागून असलेला ब्रिज पाडण्यात येणार असून तात्पुरता पर्यायी रस्ता उपलब्ध करण्यात आला आहे. फोंडाघाट बाजारपेठेतील हा जो ब्रिज आहे ब्रिटिशकालीन हा पाडण्यात येणार आहे आणि त्यामुळे अवजड वाहनांना बंदी होईल. काही दिवसातच हे 1 ते 2 दिवसात अवजड वाहनांना बंदी होईल. पर्यायी रस्ता नागरिकांची मागणी आहे म्हणून सध्या पर्यायी रस्ता हा सध्या करण्यात येत आहे. एकंदरीत बघतोय की आता सध्या पर्यायी रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि तोच रस्ता आहे तो चेकपोस्ट, म्हणजे जो फोंडाघाटचा जो चेकपोस्ट आहे, घाट उतरल्यानंतर जो चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टच्या पुढे आल्यानंतर डाव्या बाजूने पर्यायी रस्ता ग्रामपंचायतच्या बाजूला बाहेर पडणार आहे. असा एक रस्ता करण्याचं काम सध्या इथे जी आहे ती तांत्रिक टीम करत आहे. हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे तो पाडणार आहेत आणि जो अवजड वाहनासाठी हा रस्ता देखील बंद असेल. पर्यायी वाहतूक कणकवलीवर वळवली असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून फोंडाघाटील नागरिकांनी सांगितलेलं आहे की आम्हाला पर्यायी रस्ता नंतरच ब्रिज पाडण्यात यावे, ब्रिजचं काम देखील लवकर व्हावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता सध्या बघितलं तर ब्रिजला पर्यायी रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे एकंदरीत. पण हे काम लवकरात लवकर व्हावं, ब्रिजचं काम व्हावं, पर्यायी रस्ता आम्हाला सुरू असावा. कारण शाळेतले जी मुलं असतात ती शिक्षणासाठी या बाजारपेठेत जातात. तसंच वैद्यकीय सेवा इमर्जन्सी असेल तर आम्हाला बाजारपेठेची गरज लागते. रोज येण्या जाण्यासाठीचा जो बाजार आहे तो आपल्याला फोंडाघाट आहे. म्हणजे त्या बाजूला येणार नागरिक आणि या बाजूला नागरिक यांची गैरसोय होऊ नये यासाठी आता हा सध्या पर्यायी रस्ता करताना आपल्याला एकंदरीत दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, फोंडाघाट, कणकवली. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगानं जिल्ह्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची तपासणी सुरू केली आहे. फोंडाघाट चेकपोस्टवर स्थिर सर्वेक्षण पथक देखील तैनात करण्यात आले आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. जिल्हा परिषद निवडणुकी दरम्यान आपण बघितलं तर कणकवलीच्या याच फोंडाघाट बाजारपेठ म्हणजे कोल्हापूरपासून वेशीवर असलेलं हे जे गाव आहे फोंडाघाट आणि इथे चेकपोस्ट आहे आणि चेकपोस्टवर आपण बघतोय की स्थिर सर्वेक्षण पथक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तैनात करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचं सर्वेक्षण होत आहे, त्यांची तपासणी देखील होत आहे आणि त्यामध्ये नेमकी गाडी कुठून आली आहे, कुठे जात आहे, नाव नंबर देखील नोंदवलं जात आहे आणि त्यानंतर मग गाडीमध्ये काही म्हणजे अनुचित प्रकारचं काही कुठली वस्तू सापडते का किंवा पैसे असतील काही साहित्य सापडते का हे देखील पाहत आहेत. स्थिर सर्वेक्षण पथकाचे जे कर्मचारी आहेत ते देखील उपस्थित आणि ते पाहत आहेत आणि कुठला जर असा आक्षेपार्ह वस्तू किंवा काही आढळलं तर त्याला ते ताब्यात घेतात. एकंदरीत काय तपासणी होते या पथकाकडून जर अनैतिक वस्तू शंकास्थायक अशा वस्तू असल्या का रोकड असली ती तपासली जाते.
परत माणूस कुठून आले, कुठे जाणार ह्याची चौकशी केली जाते, डिकी उघडली जाते, आतले बसून चेक केलं जातं, याची सर्व तपासणी केली जाते. किती तारखेपर्यंत असेल, कधीपासून सुरू झालंय? ही 16 तारखेपासून सुरू झाले. आचारसंहिता लागू संपेपर्यंत आमची ड्युटी चालू राहणार. ड्युटी राहणार 24 तास ड्युटी आहे? हो, 24 तास ड्युटी. 8-8 तासाच्या 3 शिफ्ट आहेत. 8 तास सकाळी 6 ते दुपारी 2, 2 ते 10 आणि 10 ते सकाळी 6. मोठ्या संख्येने या चेकपोस्टवर गाड्या येत आहेत, ट्रॅफिक देखील होतं. हो, ट्रॅफिक होतं, कारण सगळ्यात जर एक गाडी प्रत्येक चेक करत राहिलं, म्हणजे लोकल गाडी सोडावीच लागते. लोकलला थोडंसं बघायचं थोडंसं असेल किंवा फॅमिली वगैरे असतील तर त्या शंका असल्या काय वाटली नाही आपल्याला तर आपण सोडू शकतो त्यांना. बाकी जर थोडी संख्या टाईप वाटलं की आपण त्या गाड्या थांबून चेक करतो. निश्चितच शंका असेल तर आपण गाडी चेक करतो. आपण बघतोय की सगळ्याच गाड्या चेक करतायत आणि असं देखील समजतंय, कारण ज्या काही आता असतील सर्वेक्षण पथकाकडून आपण जी या फोंडाघाटमध्ये जी परिस्थिती आहे ती पाहिलेली आहे. आणि ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दरम्यान या फोंडाघाट चेकपोस्ट स्थिर सर्वेक्षण पथकाकडून आता तपासणी करण्याचं काम सुरू झालेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. खासदार नारायण राणे यांनी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांचे एकमत करून युती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणात चर्चा झाली असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलं आहे. मी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आता युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. काय सांग? सन्माननीय खासदार राणेसाहेब यांनी कालपासून महायुती संदर्भात बैठका घेतल्या. दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आणि आज राष्ट्रवादी अजितदादा गट यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचं एकमत करून ही महायुती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. कुठेही चर्चेला गालबोट लागलेलं नाही आणि जो फॉर्म्युला ठरला तो आपल्यासमोर सन्मान्य राणेसाहेबांनी मांडला आहे. आता उमेदवारी फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती उद्यापासून सुरू होईल आणि एकंदरीत आम्ही सर्व 50 जागेवर आमचा महायुतीचा झेंडा फडकेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आता आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये जाऊन तशी विनंती करणार आहोत. साहेब, देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील या भीतीने एकनाथ शिंदेनी आपले नगरसेवक लपवून ठेवल्याचा जो आरोप आहे तो संजय राऊत करतात. काय सांगा? संजय राऊत साहेबांना कदाचित त्यांचेच नगरसेवक कधी फुटतील हे कळणार सुद्धा नाही, म्हणून स्वतःच्या नगरसेवकांवर त्यांनी अगोदर लक्ष द्यावं. जे काय आलेत चुकून निवडून त्यांच्या पक्षातून आणि सन्मान्य राजसाहेबांच्या पक्षातून त्यांचे तर 6 चाललेत, ते कधी गायब होतील कळणार नाही. साहेब, BMCमध्ये 50-50% फॉर्म्युला म्हणजे महापौर पद 2.5 वर्षापद द्यावं अशा पद्धतीची मागणी शिवसेनेकडून केली जाते. काय सांगा? सन्मान्य शिंदेसाहेब आणि वरच्या नेत्यांची म्हणजे BJPच्या वरिष्ठ नेत्यांशी काय चर्चा होते हे मला माहीत नाही. मी आज सिंधुदुर्गात आहे, मुंबईत जाणार आहे आणि शिंदेसाहेब आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते काय फॉर्म्युला ठरवत आहेत त्या चर्चेमध्ये मी नाही. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेला ज्या जागा मिळाल्या आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर शिवसेनेचे नेते इथले म्हणून तुम्ही समाधानी आहात? सन्मान्य राणेसाहेबांनी ज्या कागदावर बोट ठेवलं ते स्वीकारायचं. या भूमिकेमध्ये आणि या भूमिकेमध्ये राहूनच मी राजकारण सुरू केलं आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी सुरू केलं. समाधानी आहोत, एकमत झालेलं आहे आणि राणेसाहेबांनी मध्यस्थी काढलेली आहे, केलेली आहे ह्या सगळ्या विषयामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये असमाधानी असण्याचं काही कारण नाही. शिवसेना पुन्हा एकदा डुप्लिकेट आहे असा आरोप करत महापौर जो आहे तो डुप्लिकेट शिवसेनेचा होणार नाही असं संजय राऊत म्हणतात. 2024च्या निवडणुकीमध्ये कुठली शिवसेना डुप्लिकेट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलेलं आहे. किती जरी हातपाय मारले तरी उबाटाचे मनसेनेचे महापौर आता होणार नाहीत. मुंबईकरांनी डुप्लिकेट ठाकरेंना बाजूला ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ठाकरेच डुप्लिकेट आहेत, मग त्यांच्याकडे जी सेना राहिली ती डुप्लिकेट आहे. ओरिजिनल फक्त बाळासाहेब ठाकरे. जन्मशताब्दी आहे बाळासाहेबांची आणि अशाच वेळी मोठ्या प्रमाणात मागणी होते की शिवसेनेचाच महापौर बसावा. मी तुम्हाला आत्ताच तुमच्या अगोदरच्या सहकाऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं. त्या चर्चेमध्ये मी नाही. मी लहान माणूस आहे आणि महापौर शिवसेनेचा असणं
आणि ते मागणं काही गैर नाही. साहेब, विधानसभा निहाय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ची उमेदवारी आत्ताच मिळालेली आहे. युतीचा वाटपाचा फॉर्म्युला आता जाहीर झाला आहे, परंतु तालुका वाईज आपण आकडेवारी सांगू शकाल का? जसं की विधानसभा माझ्या मतदारसंघाचं सांगताय, कारण का ती तालुका वाईज पण मांडणी सन्मान्य खासदार साहेबांनी केलेली आहे. आपण ऐकली असेल की नसेल मला माहीत नाही. बरोबर आहे ना, तालुका निहाय केलेली आहे. विधानसभा निहाय झाली आहे. अच्छा, विधानसभा निहाय झालेली आहे. प्रत्येक तालुका निहाय नाही झाली. ते मी तुम्हाला यादी देतो. मी माझ्या मतदारसंघातलं सांगू शकतो. आम्ही 11 लढवतोय, मालवणला 5 आणि कुडाळला आम्ही 6 लढवतोय. 6 आणि 5 असा फॉर्म्युला ठरला आहे. शिवसेना आणि बाकीचे 4 हे भारतीय जनता पक्ष. 10वी आणि 12वी सायन्सच्या गुणांवर विद्यार्थ्यांची करिअरची दिशा ठरते. या परीक्षेत विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळावं या उद्देशानं नॉलेज एज्युकेशनच्या वतीनं सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. जिल्ह्यातील देवगड, सावंतवाडी आणि कसाल या 3 ठिकाणी ही सराव परीक्षा एकाच वेळी संपन्न झाली. यात एकूण 320 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. आज विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने 10वी आणि 12वीची वर्ष महत्त्वाची मानली जातात. चांगले गुण मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना हव्या त्या शाखेमध्ये प्रवेश मिळणं सुकर ठरतं. त्याचप्रमाणे करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले CET, JEE, नीट या एक्झामचा सराव व्हावा म्हणून ऑनलाईन एक्झाम घेतली जाते. नॉलेज एज्युकेशनच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या बोर्ड समांतर परीक्षेत रिझल्ट लागल्यानंतर त्या दिवशी त्या विद्यार्थ्यांची कितपत तयारी झाली आहे हे समजून येतं. तज्ज्ञ शिक्षकांकडून पेपर चेक करून चुका समजून देण्यासाठी लिहिलेली उत्तरपत्रिका रिटर्न दिली जाते आणि त्यामध्ये झालेल्या चुका दाखवून त्यावर सोल्युशन दिलं जातं. यासारख्या बोर्ड समांतर परीक्षा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सांगली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, कर्नाटक, बेळगाव या ठिकाणी दरवर्षी 10वी आणि 12वीच्या बोर्डची पूर्वतयारी म्हणून विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात महायुतीचं ठरलं, नारायण राणेंची घोषणा. प्लास्टिक पिशव्या जप्त, मालवण पालिकेची धडक कारवाई. आणि कणकवली शहरात 6 जनावरांचा मृत्यू. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.